विनम्रतेची तुमची पातळी पडताळणं, अहंकार आणि अहंकाराचे धोके याविषयी शास्त्र जे सांगतं त्याबाबतचा एक पाया मला तुमच्यासमोर मांडायचा आहे, कारण विनम्रतेच्या उलट असतो अहंकार. नीतीसूत्र अध्याय 6 वचन 17 मध्ये, खरं तर 16 वचनातच सुरुवात झाली, ते सांगतं परमेश्वर ज्यांचा द्वेष करीतो अशा 6 गोष्टी आहेत, त्याला 7 गोष्टींचा वीट आहे. आणि 7वी गोष्ट म्हणजे अशी एखादी व्यक्ती जी माणसामाणसात वैमनस्य उत्पन्न करते, हे सुद्धा खरं तर अहंकाराचंच प्रगटीकरण असतं. पण आपण फक्त पहिल्याच गोष्टीचा उल्लेख करणार आहोत. परमेश्वर 7 गोष्टींचा द्वेष करतो, त्यातली पहिली म्हणजे उन्मत्त दृष्टी. असा आत्मा जो एखाद्याची किंमत अवास्तव वाढवतो तर इतरांची कमी करत असतो. अतिशय महत्वाचं, अहंकाराचा आत्मा हा असा आत्मा असतो जो एखाद्याला विचार करायला भाग पाडतो की ते इतरांपेक्षा चांगले आहेत, त्यांना इतरांपेक्षा अधिक ज्ञान आहे, किंवा बऱ्याच्या उदाहरणातनं तो असं प्रगट करील की माझंच बरोबर आहे आणि तुमचं चूक आहे. अहंकारी माणूस चूक सुधारायला तयार नसतो. एखाद्या अहंकारी व्यक्तीला तुम्ही सुधारू शकत नाही. तुमची पहिली परीक्षा इथेच होते की तुम्हाला सुधारणं किती सोपं जात आहे आणि तुमच्या चुकीची दुरुस्ती केल्यावर तुम्ही प्रतिसाद कसा देता, तुम्ही किती रागावता, किती वेळ रागावलेले राहता, तुम्ही स्वतःचा बचाव किती करता. कुणीतरी म्हणा आउच. अहंकाराला त्याने कुणी काही सांगितलेलं आवडत नाही. एखादी मूर्ख व्यक्ती चुकांच्या दुरुस्तीचा द्वेष करते. मला असं कुणीही भेटलं नाही ज्याला चुकांची दुरुस्ती करायला आवडत असतं. त्यात मीही आलेच. आपण सगळे मोठे होतोय, नाही का? आपण हे लक्षात घ्यावं. अहंकार आपल्या स्वतःची अवास्तव किंमत वाढवण्यास भाग पाडतो. आपल्या स्वतःबाबत आपण अति विचार करायला भाग पाडतो. रोमकरांस 12:3 मध्ये संदेष्टा पाऊल सांगतोय, आपल्या योग्यतेपेक्षा स्वतःला अधिक मानू नका. तुम्ही स्वतःला जरुरीपेक्षा अधिक महत्वाचे मानू नका. आणि विस्तारित शास्त्र सांगतं आपल्या योग्यतेपेक्षा स्वतःला अधिक मानू नका. लोकांना समस्या असते की त्यांना एकतर असं वाटत असतं की मी चांगला नाहीये, साधा आहे, बाकीचेच सगळे माझ्यापेक्षा चांगले आहेत, किंवा ते विचार करतात इतरांपेक्षा मीच अधिक चांगला आहे. संतुलन राखा. आपण सगळं काही असून नसल्यासारखे आहोत. येशू ख्रिस्तात सर्व काही, आपण स्वतःमध्ये शून्य. देव कशाचा द्वेष करतो? उन्मत्त दृष्टीचा. शास्त्र सांगतं अहंकार आपल्याला अंधळ करतो. आपण स्वतःच्याच दोषांकडे डोळेझाक करतो आणि अहंकार आपली फसवणूक करतो. आता बघूया दानियल अध्याय 4. नबुखदनेसर नावाचा राजा आहे, ज्याने योग्य कार्य करायला सुरुवात केली. ती ही चांगल्या अंतःकरणाने. त्याच्या यशाचं श्रेय त्याने देवाला द्यायला सुरुवात केली होती. पण मध्येच त्याने स्वतःकडे श्रेय घ्यायला सुरुवात केली आणि तो सांगायला लागला की मी हे बांधलंय आणि मी हे अमुक केलंय. प्रत्यक्षात त्याने स्वतःसाठी स्मारकही बांधलं, त्यामुळे लोक त्याचं कौतुक करायचे. त्याचं स्वप्न धोक्याचा इशारा होता. त्या स्वप्नाच्या स्पष्टीकरणासाठी देवाने दानियलचा वापर केला. त्याने जर त्याच्या वृत्तीत बदल केला नाही तर त्याच्या हातनं राजसत्ता जाणार होती. त्याची राजसत्ता गेली होती. आपण दानियलचा 4 अध्याय पूर्ण वाचणार नाही आहोत. 7 वर्ष तो एखाद्या जनावराचं जीवन जगला. त्याला रानात राहावं लागलं, पण त्यातून एक मोठा धडा तो शिकला. शास्त्र सांगतं देवाच्या पराक्रमी हाताखाली स्वतःला लीन करा. तुम्ही जर स्वतःला लीन केलं नाही तर देव ते तुमच्यासाठी करील. सार्वजनिकपणे चूक दुरुस्त केली जाणं आणि तुमच्या वादाचे विषय सगळ्यांच्या लक्षात येणं यासारखी दुःखदायक गोष्ट दुसरी नाही. मला मनापासून जे काही वाटतं तेच मी तुम्हाला सांगते. मला वाटतं की आधी नेहमीच खाजगीरित्या प्रभू आपल्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत असतात. प्रभू आणि आपण दोघातच.
पण आपण जर त्या स्वीकारल्या नाहीत तर आपल्या भल्यासाठीच सार्वजनिकपणे ते आपल्या चुका दुरुस्त करतील आणि बऱ्याचदा त्याने आपल्याला पेचात पडल्यासारखं होत. तर या राजाची सुरुवात चांगली होती जशी इतर बरीचशी माणसं सुरुवात चांगली करतात. त्यांची अंतकरणं योग्य असतात. फारच थोडी माणसं अशी असतात जी खरोखरच यशस्वी होऊनही विनयशील राहू शकतात. खरंच तुम्हाला ठाऊक आहे, एका प्रमुख मार्गाने अहंकाराचं प्रगटीकरण होत असतं, ते म्हणजे लोकांना अयोग्य वागवणं. आणि जी माणसं यशस्वी असतात तीच लोकांना अयोग्यरित्या वागवायला लागतात. त्यांना वाटतं ते लोकांवर सहज विजय मिळवू शकतात, त्यांना हवं तसं वाटेल ते लोकांना बोलू शकतात, लोकांवर हुकूम गाजवू शकतात, लोकांबद्दल कृतज्ञताही व्यक्त करत नाहीत. चर्चमध्ये देखील देवाच्या मनात त्याला आपल्याला ज्या उंचीपर्यंत न्यायचं असतं तेवढी उंची सुद्धा आपण गाठत नाही, कारण यश हा जरी आशीर्वाद असला तरी तो धोकाही असतोच. नबुखदनेसरने योग्य सुरुवात केली, देवाला श्रेय देणं, देवाची कीर्ती करणं. अचानक मध्ये त्याने ते श्रेय स्वतःकडे घेतलं आणि देव महान आहे असा विचार करण्याऐवजी तो विचार करायला लागला की तो स्वतः महान आहे. कुठलीही चांगली गोष्ट जी आपण करतो त्यासाठी देव आपल्या मार्फत कार्यरत असतो, कारण देह स्वभावापाशी तेवढं सामर्थ्य नसतं. वैषयिक माणसं चांगली कृत्य करतात पण योग्य हेतूनी ते करत नसतात. एखादी वैषयिक व्यक्ती नेहमीच प्रशंसा केली जावी किंवा अपेक्षा बाळगून सत्कर्म करते, पण सत्कर्म करण्यासाठी देवाची प्रशंसा करण्यासाठी तुम्हाला विनम्र व्हावं लागेल. त्याने सुरुवात योग्य केली पण अखेरीस तो चुकला. मी यावर जोर देते कारण बऱ्याच जणांच्या बाबतीत हे असं घडतं, ते योग्य सुरुवात करतात, देवापाशी एक भव्य विलक्षण अशी योजना त्यांच्यासाठी असते, पण मध्येच ते देव करत असलेल्या गोष्टींचं श्रेय स्वतःकडे घेतात. ते लोकांना अयोग्य वागवतात, एक गर्विष्ठ वृत्ती ते बाळगायला लागतात, त्यांना स्वतःचं अवास्तव महत्व वाटतं आणि स्वतःला ते अधिक महत्वाचे मानायला लागतात. मग देवाला त्यांना खाली आणावं लागतं. एखाद्या गोष्टीला खाली यायला जेवढा वेळ लागतो त्यापेक्षा कितीतरी अधिक वेळ वर जायला लागतो. एखादी गोष्ट उभारण्यास कितीतरी वर्ष खर्च होतात पण एका दिवसात ते कोसळतं. त्यासाठीच आपल्या मनात देवाची भीती बसायला हवी. तुमच्या कंपनीत एखादं स्थान मिळवण्यासाठी कित्येक वर्ष तुम्ही घालवता पण 5 मिनिटाच्या एका मीटिंगमध्ये तुम्हाला नोकरीवरून काढण्यात येऊ शकतं. तेही केवळ अहंकारापायी. मी अहंकारावर शिकवण देते कारण बऱ्याच दिवसात मी ती दिलेली नाही आणि तुम्हाला जरी त्याची गरज नसली मलाय, आपल्या सगळ्यांनाच याची गरज आहे. तुम्ही जर विचार करताय तुम्ही विनम्र आहातच तर तुम्ही तसे नाही आहात, कारण विनम्र व्यक्तींना ते विनम्र येथे ठाऊक नसतं. विनम्रतेसाठी ते अविरतपणे संघर्ष करतात, कायम अहंकाराविरुद्ध लढतात. हा माणूस सगळं काही गमावून बसला, एखाद्या पशुसारखा जगत होता. दानियल 4:36 ते सांगतं, त्याच वेळी माझी बुद्धी मला परत आली. माझी बुद्धी परत आली म्हणजे त्याचं मन पुन्हा तायावर आलं. 34व्या वचनात ते सांगतं, हे दिवस संपल्यावर मी नबुखदनेसराने आपले डोळे आकाशाकडे लावले आणि माझी बुद्धी मला परत आली. माझी बुद्धी मला परत आली. देवाचे आभार आहे, तो आपल्याला समजावील म्हणजे आपण उशीर होण्यापूर्वी जागे होऊ शकू. कदाचित काही माणसांसाठी आजच असावं जागं होण्यासाठी. आमच्या टीव्ही प्रेक्षकांसाठी हा हुकूम आहे, जागं होण्यासाठी. जे श्रेय देवाचं ते तुम्ही घेऊ नका. केवळ तुम्हाला वाटतं तुम्ही महत्वाची व्यक्ती आहात म्हणून तुम्ही इतरांना अयोग्य वागणूक देऊ नका. माझी बुद्धी मला परत आली आणि तो सांगतोय, मी परातपर देवाचा धन्यवाद केला. आपण जेव्हा योग्य बुद्धीचा वापर करतो तेव्हा आपण मग्न असतो देवाचा धन्यवाद करण्यात, देवाला श्रेय देण्यात. धन्यवाद देवा, ते सगळं काही मला मिळालं ज्यासाठी मी मेहनत घेतली, पण तरी ते सगळं देवानेच तुम्हाला दिलंय. देवानेच तुम्हाला शक्ती दिली काम करण्यासाठी. तुमच्याकडे असलेली बुद्धी ही देवानेच तुम्हाला दिली. म्हणूनच जरी तुम्ही इतरांपेक्षा अधिक हुशार असाल,
इतरांपेक्षा उच्च दर्जाची कृपादानं तुमच्याकडे असतील, पण तुम्हाला ती मिळाली कुठून? तुमच्याकडे असलेलं सगळं काही देवाकडनंच मिळालंय, त्यामुळे तुमच्याकडे तुमचं असं काही नाही. मी हा फार मोठा भाग असतो. मी सकाळी दात घासल्यानंतर मी म्हटल्याशिवाय मला चैनच पडत नाही. बहुतेक जण तसेच आहेत. तर त्याची बुद्धी परत आली होती. वचन 36 मध्ये देवाने त्याचं राज्य पुन्हा प्रस्थापित करून दिलं. 37 वचनात, आता मी नबुखदनेस्सर स्वर्गीच्या राजाचे स्तवन करीतो, त्याचा जय जयकार करीतो, त्याचा महिमा वर्णितो, कारण त्याचे सर्व कृत्य सत्य आहेत, त्याचे सर्व मार्ग न्याय आहेत, जे अभिमानाने चालतात त्यास त्याला नीचावस्थेत लोटिता येते. हो, म्हणा जे उंच जातं ते त्वरेने खाली येतं. चला तर तुम्ही सगळ्यांनी ते म्हणा, जे उंच जातं ते त्वरेने खाली येऊ शकतं. तुम्हाला जर मी हे म्हणायला सांगितलं असं माझा चमत्कार येतोय तर मोठ्यानं म्हणाला असतात. पहिला पेत्र अध्याय 5:5 ते सांगतं की एखादी व्यक्ती जेव्हा गर्विष्ठ आणि स्वतंत्र वृत्तीची असते आणि देवाच्या मदतीविनाच गोष्टी करू पाहते, तेव्हा अशा व्यक्तीला देव विरोध करत असतो. विस्तारित शास्त्र सांगतो तो त्यांना विफल करून त्यांचा पराभव करत असतो. आपल्याला जेव्हा विफल झाल्यासारखं वाटतं तेव्हा आपल्याला ते सैतानाचं काम वाटतं, पण तो देव असतो जो आपल्याला ते करू देत नसतो जे आपण करू पाहत असतो. कारण देवावर विसंबून राहून त्याच्या पुढे लीन होण्याऐवजी आपण देह स्वभावाच्या सामर्थ्याच्या जोरावर काही करू पाहतो. म्हणूनच एक छोटासा वाक्प्रचार आहे, विनम्र व्यक्तीलाच मदत मिळते. म्हणूनच देववचन सांगतं, तुम्ही मागत नाही म्हणून तुम्हाला प्राप्त होत नाही. देव सद्गृहस्थ आहे, तुम्ही जर त्याला आमंत्रण दिलं नाही तो तुमच्या दखल घेणार नाही. पण जेव्हा तुम्ही म्हणाल, देवा मला हे जमत नाही, मला तुझी गरज आहे, मला मदत कर देवा, आणि मगच देव तुमची विनंती स्वीकारतो. धन्यवाद येशू. आता वळूया विनम्रतेची पातळी पडताळणं या विषयाकडे. विनम्र व्यक्ती मदतीसाठी विनंती करते. ते सहजगत्या म्हणतात, तुम्ही मला मदत कराल काय? त्यांना मदत करण्यासाठी देवाकडे विनंती करण्यात कमीपणा वाटत नाही. माणसांना विनंती करण्यासाठी कमीपणा वाटत नाही. तुम्ही मला मदत कराल, मला डोईजड झालंय, कराल ना मला मदत, हे कसं करावं कळत नाहीये. बऱ्याचशा माणसांना मला हे कळत नाही असं सांगायला कमीपणा वाटतो, त्यामुळे ते चुकीच्या गोष्टी वारंवार करतात आणि मग स्वतःवर अडचण ओढवून घेतात. कारण त्यांना म्हणायचं नसतं, मला मदतीची गरज आहे. आपण असे का बनतो? त्याचं कारण हे की आपल्या बालपणी आपल्याला चुकीचं वागवलं जातं. ज्यांना आपण मदतीची विनंती केलेली असते त्या लोकांनी आपल्याला मदत केलेली नसते, म्हणून अशा मुद्द्याला आपण येतो जिथे आपल्याला वाटतं मला अजिबात गरज नाही. पण जेव्हा तुमचं देवाशी नातं जुळतं तुम्हाला ती वृत्ती सोडावी लागते, कारण राज्याच्या तत्वांमध्ये त्याचा उपयोग नसतो. विनम्रता केवळ मदतीसाठी विनंतीच करणार नाही, ते लोकांना मदत करायला सांगतील, त्यांना स्वातंत्र्य देतील, त्यांनी करायला सांगितलेलं काम पूर्ण होईपर्यंत लोकांना त्यांच्या मनाप्रमाणे वागण्यासाठी. या उलट काही माणसं मदतीसाठी विनंती करतील पण आग्रह धरतील ते काम तुम्ही त्यांच्या मनाप्रमाणे करावं. माझी इच्छा आहे तुम्ही मला मदत करा, पण हे काम अशा पद्धतीने व्हायला हवं. तुम्ही जर एखाद्या गोष्टीचे प्रमुख असाल तर काही ठराविक प्रमाणातल्या सूचना तुम्ही द्यायलाच हव्यात. पण आपण एवढंच करायचं की दावीद, शौल आणि गल्ल्याचा विचार करायचा. दावीद गल्ल्याची युद्ध करणार होता तेव्हा शौल म्हणाला, मी तुला जाऊ देतो पण हे घे माझी शस्त्र सामग्री धारण कर तू. तुम्हाला ही कथा 1 शमूएल 17 मध्ये सापडेल, आपल्याला उघडून वाचण्यासाठी वेळ नाहीये. पण दाविदाने शौलाची शस्त्र सामग्री धारण केली, त्याने शस्त्र सामग्रीसह चालण्याचा प्रयत्न केला, पण देवाचे आभार असो तो म्हणाला, एक सांगू, मला नाही जमणार हे असं, मला यात आरामशीर वाटत नाही, हे माझ्यासाठी नाहीये, या पद्धतीने मी काम नाही करू शकणार. म्हणून त्याने शौलाची शस्त्र सामग्री खाली उतरवली आणि त्यांनी त्या महावीराचा 5 गुळगुळीत गोटे आणि 1 गोफण यांच्या सहाय्याने वध केला. बघा, प्रश्न तुमच्या पद्धतीचा नसतो तर अभिषेकासाठी देव निवड कशाची करतो याचा असतो. तुम्ही माझं बोलणं नीट लक्ष देऊन ऐकलं नाहीये. प्रश्न हा नसतो सगळ्या गोष्टी माझ्या किंवा तुमच्या मनाप्रमाणे घडतील, प्रश्न हा असतो अभिषेक करण्यासाठी देव काय ठरवत असतो. दाविदाचं अंतकरण देवाविषयी योग्य होतं, त्यामुळे देवाने एका गोफणीचा आणि 5 गुळगुळीत गोट्यांचा अभिषेक केला होता. पण शौल असा होता ज्याला अहंकाराची समस्या होती, आणि तसं पुराव्याने दाखवून दिले शास्त्रात, कारण अहंकारापायीच अखेरीस तो त्याचं राज्य गमावून बसला.
एक प्रमुख गोष्ट त्याच्यातनं स्पष्टपणे दिसली की लोकांच्या विचारांची त्याने जास्त काळजी केली. हे म्हणजे अहंकाराचंच प्रगटीकरण आहे. आपल्या आजच्या परीक्षेसाठी आणखीन एक छोटासा मुद्दा. लोकांनी तुमच्या बाबतीत काही बोलल्यावर तुम्ही किती लवकर निराश होता, किंवा जेव्हा त्यांना तुम्ही आवडत नाही, जेव्हा ते तुमची पारख करतात, टीका करतात. खरं तर आपण जर जाणलं आपण ख्रिस्तातले कोण आहोत, तर लोकांच्या बोलण्याची आपण पर्वा करणार नाही. माझ्या बाबतीत हे उपयोगी पडतो, प्रत्येक वेळी पडतच असं नाही. अजूनही मी निराश होते जर लोकांनी माझी पारख केली, माझ्यावर टीका केली. ती व्यक्ती जर अनोळखी असेल तर फरक पडत नाही, पण जेव्हा ती व्यक्ती माझ्या परिचयाची असते, खूप जवळची असते, तेव्हा मला त्रास होतो. माझ्या मते सामान्यतः दुनियेपेक्षा या अशाच लोकांच्या अनुमतीची आपल्याला गरज असते. शाऊल मनापासून देवाची आज्ञा पाळत नव्हता, कारण त्याला भीती होती की देवाने सांगितल्याप्रमाणे जर तो वागला तर तो माणसं गमावेल. त्यामुळे तो कायम स्वतःच्या कल्पना देवाच्या कल्पनेत मिसळायचा. देवाने त्याला जे करायला सांगितलेलं असायचं त्यातलं थोडं तो करायचा, आणि त्यात स्वतःचं डोकं जास्त वापरायचं. आणि एके दिवशी शाऊलाने त्याचं राज्य गमावलं. आज तुझ्या हातून राजसत्ता काढून घेण्यात आलेली आहे. संदेष्टा दानियल त्याला म्हणाला, याने माझ्या मनात देवाची भीती बसली की देवाच्या कृपेने आणि मदतीने 27 वर्ष मी सेवा कार्याच्या उभारणीत घालवली आहेत, पण मी ती एका दिवसात किंवा एका क्षणात गमावू शकले असते तर माझी वर्तणूक चांगली नसती. तर एखादी गर्विष्ठ व्यक्ती ज्या गोष्टीसाठी त्यांनी एकदा कधीतरी कृतज्ञता व्यक्त केलेली असते त्यासाठी पुन्हा कृतज्ञ होणं बंद करतात. देव आपल्याला काही देतो त्याबद्दल आपण कृतज्ञ असतो, पण काही वर्षांनी आपण तक्रार करतो, कारण त्याची आपल्याला काळजी घ्यावी लागतीये. एक वाक्प्रचार जो आपण सगळ्यांना माहीतच आहे, तुम्ही तो लक्षात घ्या, तो आहे अतिपरिचयात अवज्ञा. आपल्यासाठी देव जेव्हा काही करतो आपण आश्चर्याने थक्क होतो, पण कालांतराने आपण त्या गोष्टीचे जाणकार बनतो, आपल्याला ती जुनी वाटायला लागते, मग त्याविषयी आपण कुरकूर करतो. विनम्र व्यक्ती मदतीसाठी विनंती करते, ती लोकांना त्यांच्या मनासारखं वागण्याचं स्वातंत्र्य देते. जोवर तुम्ही एखादं ध्येय साध्य करत नाही तोवर ते कसं साध्य केलं हे महत्वाचं ठरत नाही. स्वतंत्र म्हणजे असं की स्वयं हुकूमत. जी व्यक्ती स्वतंत्र वृत्तीची असते, तिला स्वतःहून दबावमुक्त कारभार करण्याची इच्छा असते, त्यांना बाहेरील लोकांचा दबाव नको असतो, आणि त्यांच्या जीवनात त्यांना कुठलंही देवाचं नियंत्रण नको असतं, म्हणजे गर्विष्ठ व्यक्तीची इच्छा असते आपण योजना बनवाव्या आणि देवाने त्या अंमलात आणाव्यात. ही घे माझी योजना देवा, आता त्यावर अभिषेक कर. एक विनम्र व्यक्ती देवाच्या हक्काचं श्रेय स्वतःकडे घेत नाही, आणि याविषयी अगोदरच आपण चर्चा केली. एकामागून एक वचन मी तुम्हाला दाखवून देऊ शकले असते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे शास्त्र सांगतं यशया 42:8 मध्ये देवाने म्हटलं, मी आपले गौरव दुसऱ्यास देऊ देणार नाही. माझ्या लक्षात आलं की नव्या करारातल्या कितीतरी अध्याय सुरुवातीलाच म्हटलंय की देवाचा गौरव असो, देवाची कीर्ती असो. या माणसांनी देवाचा गौरव करण्याचा, त्याचा महिमा काढण्याचा काळजीपूर्वक प्रयत्न केला, पण पौलाला खास करून अहंकाराची समस्या होती, आणि तो परुषांपैकीच एक झाला होता. एक सुशिक्षित माणूस, एक सुप्रसिद्ध माणूस, असा माणूस ज्याच्याकडे परिणाम घडवून आणण्याचं सामर्थ्य होतं, तो गर्विष्ठ होता. दमास्कसच्या मार्गावर त्याची देवाशी अकस्मात भेट झाली. तो नव्याने जन्मला, पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाला होता. काही दिवसांनी तो नवा जीव बनला, पण तरी त्याला अहंकाराबाबत सावधगिरी बाळगावी लागत होती. म्हणूनच आपण त्याच्या देहस्वभावाविषयी चर्चा करतो. लोकांना सगळ्या गोष्टी दिसतात, पण तुम्ही जर मनापासून वाचलं तर शास्त्र स्पष्टपणे सांगतं तो अत्यंत उन्नत होण्याच्या भीतीस्तव देवाने त्याला त्याच्या देहस्वभावातल्या टोचणीसह सोडून दिलं होतं. अहंकाराकडेच त्याचा कल होता. खास करून पौल विनम्र राहण्याच्या महत्वाविषयी बरंच काही बोलतो. रोमकरांस 12:3 मध्येही त्याने लोकांना सुधरवल्यानंतर तो म्हणाला, मला प्राप्त झालेल्या कृपादानांवरून मी तुम्हाला सांगतो. तो एक संदेष्टा होता. सुधारणा घडवून आणणं हे त्याचं कर्तव्य होतं. गैरसमज करू नका, पण माझ्याही
कर्तव्याचा तो भाग आहे आणि माझ्या शिकवणीत मीही बऱ्याच सुधारणा घडवून आणत असते. त्याच मार्गाने ते कृपादान माझ्याद्वारे वाहत असत. तुम्ही विनम्रतेने वागताय की अहंकाराने? आपण स्वतःला हा प्रश्न विचारला पाहिजे आणि विनम्रतेचं सामर्थ्य आणि अहंकाराचे धोके याविषयी अधिक शिकण्याची आपल्याला गरज आहे. पहिला पेत्रा 5 मध्ये 5व्या वचनाचाच भाग आहे, तुम्ही सर्वजण एकमेकांची सेवा करण्यासाठी धा, कारण देव गर्विष्ठांना विरोध करीतो आणि लीनांवर कृपा करीतो. आणि मग वचन 6 सांगतं, म्हणून देवाच्या पराक्रमी हाताखाली लीन व्हा यासाठी की त्याने योग्य वेळी तुम्हास उंच करावे. आपण शिकायला हवं आपल्या जीवनात जे होणं गरजेचं आहे ते देवाला कसं करू द्यावं आणि आपली अहंकारी विचारसरणी बंद करावी की आम्ही त्याची काळजी घेऊ, आम्ही काय करायचं ते बघू. देवाला वाटतं आपण त्याच्या पराक्रमी हाताखाली लीन व्हावं म्हणजे तो आपल्याला देऊ शकेल, जेणेकरून आपला उत्कर्ष करू शकेल. देवाची स्तुती असो. जॉयस्मार सेवा कार्यात तुम्हाला कल्पना नसेल इतके तुम्ही आमच्यासाठी महत्त्वाचे आहात. आम्ही तुमचं स्वागत करतो आणि जगभरातील सेवा कार्य यशस्वी करण्यासाठी आमच्या मित्रांचे आणि भागीदारांचे आम्ही आभार मानतो. तुमच्या समवेत आम्ही भुकेलेल्यांना अन्न देतोय, गरिबांना वस्त्र देतोय आणि देशांना सुवार्तेची भेट देतोय. आमच्याशी संपर्क साधा किंवा JMMIndia.org ला भेट द्या आणि प्रार्थना विनंत्या आमच्यापर्यंत पोहोचवा. जॉयसच्या सभांचा कार्यक्रम पहा आणि आपला सहभाग द्या, कारण संपूर्ण जगभर आम्ही येशूची प्रीती वाटत आहोत.